नमस्कार, नीताज किचन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आज आपण कुळथाची आमटी बनवणार आहोत। चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ। कुळथाची आमटी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे मोड आलेले कुळीथ, एक बारीक चिरलेला कांदा, एक चमचा मालवणी मसाला, एक लहान चमचा हळद, एक लहान चमचा जिरे, एक लहान चमचा गरम मसाला, 4 कोकम, चवीनुसार मीठ, तेल, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चिमूटभर हिंग। याशिवाय आपल्याला लागणार आहे 1 वाटी किसलेलं खोबरं, 2 उभे चिरलेले कांदे, एक बारीक चिरलेला टोमॅटो, 1 इंच आलं आणि 8 ते 10 लसूण पाकळ्या। कुळीथ भिजत घालून 2 ते 3 दिवस बांधून ठेवल्यास त्याला असे मोड येतात। आपण हे भिजवून मोड काढलेले कुळीथ हळद, मीठ आणि 1 ग्लास पाणी घालून शिजवून घेणार आहोत। कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या होईपर्यंत आपण कढई गरम करून त्यामध्ये कांदा परतून घेऊ। लसूण पाकळ्या, आलं, किसलेलं खोबरं, बारीक चिरलेला टोमॅटो, थंड झाल्यावर सर्व वाटणाचे साहित्य आपण बारीक वाटून घेणार आहोत। कुकर थंड झाला आहे। आपण पाहू शकतो कुळीथ व्यवस्थित शिजले आहेत। यातले थोडे कुळीथ आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत। आता पुन्हा आपण कढईमध्ये तेल गरम करून घेऊ। जिरे, ठेचलेल्या लसूण पाकळ्या, हिंग, बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता, हळद, मालवणी मसाला। कोकणात पावसाळ्यात सर्दी झाल्यास कुळथाची आमटी गरमागरम प्यायल्याने सर्दी लवकर बरी होते असे म्हणतात। बारीक चिरलेली कोथिंबीर आणि शिजवलेले कुळीथ घालून झाकण ठेवू। वाटलेले कुळीथ घातल्याने आमटीला आणखीन चव येते। वाटण, थोडं पाणी, मीठ, गरम मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर, कोकम आणि आपली कुळथाची आमटी रेडी आहे। तुम्ही पण रेसिपी नक्की घरी करून पहा आणि कशी झाली आहे ते आम्हालाही कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।